नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. ओम श्री गणेशाय नमः. कारवार तालुक्याच्या माजाळी सावंतवाडा हिंगा श्री गणपतील्या 11 दिसाच्या महापूजेनिमित्तान आज माजाळी सावंतवाडा सावंत कुटुंबियालो गणपती श्रीनिवास सावंत हेमगेल घरात पुजयलो. त्या श्री गणपतील्या महापूजेनिमित्तान थिंच्या कलाकारान घुमट, सनय, शंभोळी आणि तालाच्या सुरात लयबद्ध असो घुमट पांगाच्या वादनान आपल्या सांस्कृतिक कलेची जोपासना करून जाणटेल्यान नेणटेल्यान या कलेची सादर केली कला तुम्ही पळयात.